अजित पवार यांच्या आठवणीमध्ये सुप्रिया सुळे भावूक झाल्या. दादा वी मिस यू असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी पोस्ट केलेली आहे. अजित पवारांसोबतचा फोटो सुद्धा त्यांनी शेअर केलेला आहे आणि त्यांनी ही भावनिक पोस्ट केली आहे. अजित पवार यांच्या निधनाला आज 5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी भावनिक पोस्ट केलेली आहे. दादा वी मिस यू असं त्यांनी म्हटलं आणि आपला एक फोटो त्यांच्यासोबतचा त्यांनी शेअर केलाय आणि त्यांची ही भावनिक पोस्ट आपण पाहतोय. तर सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर हा फोटो पोस्ट केलेला आहे आणि दादा वी मिस यू असं म्हटलेलं आहे. अजित पवार सुप्रिया सुळे यांचा हा फोटो आहे. अजित पवार यांच्या निधनाला 5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि त्या संदर्भात सुप्रिया सुळे यांची ही भावनिक पोस्ट अजित पवार यांच्यासोबतचा त्यांनी फोटो पोस्ट केलाय आणि दादा वी मिस यू असं म्हटलेलं आहे.